Opportunity main, polis wati tu Varsovia, London असले म्हणजे कोणची पावला बाई मगाचं नमस्कार. तुम्ही जरा डाऊन टू अर्थ पर्सन म्हटल्यार तुम्ही त्या पावला प्रदूषण आणि पोहोचतोय दुसऱ्या पावली दुसऱ्या आधार करते पोहोचतो तुमच्या आवडीचं प्रोड्युसर एक डायरेक्टर आणि एक रायटर दोस्तो ट्विटर ते मेसेज आपले पाच या दाखवतो आणि दादा आपलं समज ती आता लंडनच्या शहरात दाखवतो ती आज जाते मेयाची 10 तारखेर म्हणजे या महिन्याची 10 तारखेर साऊथवर 200 वाजता 2 PM and 6:45 PM. इसपाशी 11 तारखेर मेयाची संडे स्वीडन शो